आज लोकांना हवी तशी सुखसोयीने युक्त घरं मिळत नाहीयेत किंवा मिळाली तर त्यांची फसवणूक होते, त्यांना तडजोड करावी लागते. त्यांच्या स्वप्नातलं हवं तसं सुखसोयीने युक्त घर मिळावं, त्यांच्या आयुष्यात सुख आणि शांती निर्माण व्हावी यासाठी आम्ही मार्गदर्शन करतोय. ही घरं मिळवून देताना ही योग्य दरात असतील या मिशनवर काम करत असताना आज आम्हाला 7 वर्ष पूर्ण होत आहे. या 7 वर्षात आपले साथ आणि विश्वास फार मोलाचा होता. ही साथ अशीच असू दे, हा विश्वास असाच असू दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. खरं तर लहानपणापासून आम्ही सर्वजण भराडी आईच्या जत्रेला हे नेहमी येत असतो आणि आज माझ्यासारखे असे असंख्य राजकीय क्षेत्रामधले कार्यकर्ते असतील, सामाजिक क्षेत्रातले कार्यकर्ते असतील, उद्योगधंदा करणारी सगळी मंडळी असतील किंवा नोकरी करणारे सर्वजण असतील, त्या सर्वांना भराडी आईच्या कृपेने जे जे प्राप्त झालं आहे ते सर्वांच्या मनामध्ये आहे. त्यामुळे आमच्यासारख्या प्रत्येकाला ही सर्व गोष्ट माहीत आहे की भराडी आईकडे जे काही मागितलं तर ती भरभरून देते आणि भरभरून देते. त्यामुळे आम्ही सर्वजण भराडी आईला आणि भराडी आईच्या जत्रेच्या निमित्ताने वारंवार त्या जत्रेच्या निमित्ताने मी माझे मित्रपरिवार आम्ही सगळेजण आम्ही येत असतो. त्यामुळे भराडी आईच्या कृपेने यानंतरही महाराष्ट्र सुजलाम सुफलाम होईल. महाराष्ट्रामध्ये जे आवश्यक आहे की महाराष्ट्र हा सर्व क्षेत्रामध्ये एक नंबरचा झाला पाहिजे आणि मग इन्फ्रास्ट्रक्चर असेल किंवा विविध जी क्षेत्र आहेत त्या क्षेत्रांमध्ये गेली 2-2.5 वर्ष कोरोनाच्या काळामुळे थोडासा पिछाडीवरती गेला होता. आता येणाऱ्या काळामध्ये तो गतिमान पद्धतीने आदरणीय एकनाथराव शिंदे आणि आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस या दोघांच्या नेतृत्वामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये, मग ते उद्योग क्षेत्र असेल, फॉरेन इन्व्हेस्टमेंट असेल, या प्रत्येक क्षेत्रामध्ये एक नंबरचा राहील याचा शंका. सर, त्याचबरोबर आज जी आपली सभा होती ती सभा गारुड्यांचा खेळ आहे असा त्या ठिकाणी टीका जी आहे ती नाना पटोलेंनी या ठिकाणी केली. काय सांगा? नाना पटोले यांना या भराडी देवीच्या प्रचितीच माहीत नाही. ते सत्तेत होते, माझ्या बाजूलाच आता जे ग्रामस्थ आहेत त्या ग्रामस्थांनी नवस केला की मी येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर कॅबिनेट मंत्री हो. नवस फेडायसाठी मी त्यांच्यावर आईची प्रचिती माहीत नाही, त्यामुळे असे वेडेवाकडं बोलतात. राजकारण काहीच नाही. माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आज इथे येत आहेत. माझ्या आग्रहाखातर मी आग्रह केला, महाराष्ट्राला देवेंद्र फडणवीस यांची किती गरज आहे हे अखंड महाराष्ट्र जाणतोय आणि म्हणून या भराडीच्या चरणी मी नमस केला होता. भराडी आई आमची इच्छा पूर्ण कर. देवेंद्रजींना पुन्हा एकदा त्यांची किती गरज आहे हे अखंड महाराष्ट्र जाणतोय आणि म्हणून या भराडीच्या चरणी मी नमस केला होता. भराडी आई आमची इच्छा पूर्ण कर. देवेंद्रजींना पुन्हा एकदा महाराष्ट्राची सेवा करण्याची संधी दे. मी त्यांना मी बरोबर घेऊन येईन, तुझ्या दर्शनाला घेऊन येईन आणि त्याची खणानाण्यानं ओटी भरेन. हा मी माझा केलेला नवस आहे. ते फेडण्यासाठी ते इथे येत आहेत आणि हा मी माझ्यासाठी केलेला नवस नव्हता, हा महाराष्ट्रासाठी केलेला नवस होता. 2-2.5 वर्षामध्ये काय वाटोळं झालं होतं महाराष्ट्राचं हे अखंड महाराष्ट्राने पाहिलं आहे. त्यामुळे देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये, आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र एक वेगळ्या दिशेला गेला पाहिजे. भराडी आईचे आशीर्वाद या दोघांना मिळाले पाहिजेत आणि म्हणून आत्ताच आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे हे सुद्धा भराडी आईचं दर्शन घेऊन गेले. आदरणीय उपमुख्यमंत्रीजी पण भराडी आईचं दर्शन घेऊन जातात. याचा अर्थच एक आहे की भराडी आईचा आशीर्वाद त्याला प्राप्त होईल त्याची आणि तो त्याच्या माध्यमातून समाजाची आणि पूर्ण महाराष्ट्राची सेवा करण्यासाठी त्या भराडी आईने जी शक्ती दिली पाहिजे ती शक्ती घेण्यासाठी देवेंद्रजी मुख्यमंत्र्यांनी असं म्हटलंय, आज घोषणा केली आहे अंगणवाडीच्या इथे की मुंबईला कनेक्टिव्हिटी जोडणारा महामार्ग लवकर आपण पूर्ण करू आणि या संदर्भाचं साकडं त्यांनी आज घातलेलं आहे देवीला. की आपण या संदर्भामध्ये
इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये सातत्याने आदरणीय एकनाथराव शिंदे असतील, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, मोठ्या प्रमाणामध्ये इन्व्हेस्टमेंट झाली पाहिजे या दृष्टिकोनातून प्रयत्न करतायत. त्यामुळे कोस्टल रोड असेल किंवा इतर जे रस्ते आहेत ते रस्ते इथे झाले पाहिजेत. जे घाट वेगवेगळी असणारी जी महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या राज्य असेल किंवा महाराष्ट्राच्या बाहेरची असणारी सगळी परिस्थिती वेगवेगळे जिल्हे असतील ते जिल्हेसुद्धा एकमेकांना जोडले गेले पाहिजे, लवकरात लवकर जलदगतीने जोडले गेले पाहिजे यासाठी सुद्धा प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळे महाराष्ट्र हा प्रत्येक क्षेत्रामध्ये एक नंबर झाला पाहिजे या दृष्टिकोनातून शिंदे फडणवीस सरकार प्रयत्न करत आहे आणि नक्की वराडी आई त्याला यश देईल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.